पटांगणावरती चालवणारा पुढील सामना दोस्ती विरुद्ध पुरुषांनी निवड लावली. दोन्ही संघांनी आपली बॅटिंग ऑर्डर पहिली बॉक्स मध्ये लावून द्यायची. कबड्डी क्रिकेट दोस्ती विरुद्ध पुरुषांनी निवड गावकरी दोन्ही संघांच्या कर्णधारांनी आपली बॅटिंग ऑर्डर लावून पहिली बॉक्स मध्ये द्यायची. मंडळाकडे उपस्थित कार्यक्रमासाठी काही नावांची याप्रमाणे साक्षी विकत चौगुले 20 दिवस, श्यामपात्र कातळकर 5 दिवस, चौधरी मदन पाटील 11 दिवस, अर्जित विनायक ठाकूर देसाई 5 दिवस, सुनील गोविंद नागरे 21 दिवस, अथर्व गुरुप्रसाद मयेकर 11 दिवस, अपूर्व गुरुप्रसाद मयेकर 11 दिवस, आरती गुरुप्रसाद मयेकर 3 दिवस, धनप्रती महेश घनश्याम सकपाल मरणार चौथे मंगेश सकपाल 11 दिवस, सुस्मिता सत्यविजय पवार 21 दिवस, प्रसाद रुपेश पेडणेकर 5 दिवस, संदीप अशोक कोलते पुणे 10 दिवस, अर्णव निलेश आरेकर रत्नागिरी 5 दिवस, सुमेधा अमरेश कुलकर्णी 11 दिवस, प्रणाली प्रताप सोलंकर 5 दिवस, स्वप्नाली सुधीर सोलंकर 11 दिवस, मीत अजित गोळे मुंबई 5 दिवस, चंद्रशेखर वामन सोलंकर 51 दिवस, संजीवनी संदेश पारकर 11 दिवस, प्रिया प्रशांत पाटील 5 दिवस, रमेश पाटील 10 दिवस, प्रताप शिवराम शिंदे 21 दिवस, विरिया मुंडे 5 दिवस, प्रथमेश संजीवन भोसले 11 दिवस, जान्हवी घनश्याम आरेकर 50 दिवस, गणेश शिंदे 11 दिवस, गार्गी अमोल शिंदे 10 दिवस, साक्षी सुंदर 2 दिवस, अवंतिका जोडे 2 दिवस, रमेश सावंतकर 5 दिवस, भूमिका दीपक शुगर 5 दिवस, गांधी अमर शुगर 5 दिवस, मानवा समीर सुर्वे 10 दिवस, सुजित भोसले 5 दिवस, प्रियांका रत्नाकर भोसले 5 दिवस, प्रतिज्ञा प्रमोद पाटील 5 दिवस, कुमार कवी प्रमोद पाटील 5 दिवस, वेद प्रमोद पाटील 5 दिवस, तन्मय प्रशांत पाटील 5 दिवस, धनश्री विजय पाटील 5 दिवस, भुवनेश विजय पाटील 5 दिवस, श्रीमती अंजना सदानंद पाटील 5 दिवस, विलास चौधरी शिवगड 5 दिवस, हर्षदा गजानन विनायक सरकार 4 दिवस. आकांक्षा अशोक सोलंकर 5 दिवस, सरोज मनोज लाड 5 दिवस, कालिका संतोष सोलंकर 5 दिवस, सीमा प्रकाश सोलंकर 5 दिवस, कबड्डी 55 किलो रमेश्वर साईनाथ कोच रत्नागिरी दोन्ही संघाच्या खेळाडूंनी वजनासाठी वजनगाकडे यायचं आहे. तसेच क्रिकेटच्या पटांगणावरून चालू सामना अपेक्षात पुढील सामना दोस्ती विरुद्ध पुरुषांनी निवड गावकरी दोन्ही संघांनी आपली बॅटिंग ऑर्डर पहिली बॉक्समध्ये द्यायची आहे. तसेच कबड्डी 55 किलो वजनी गट एसएसएफ बॉल विरुद्ध दोस्ती बॉल दोन्ही संघांनी वजनासाठी वजनगाकडे यायचं आहे.
हुए, समृद्ध सचिन हुए, सचिन हुए, स्वराज सचिन पाटील 5 दिले, एशिका सचिन पाटील 5 दिले, शिवा 10 दिले, मीना दिली पाटील 5 दिले, ऋतुजा प्रथमेश पाटील 5 दिले, काव्या योगेश पुढे 5 दिले, पियुष गोडे पुढे 5 दिले, राजवी गुरुप्रसाद सोलंकर 11 दिले, आर्य नरेश पाटील 5 दिले, अर्णव नरेश पाटील 5 दिले, रवी शेखर 5 दिले, अजय भीमदेव नागवेकर 5 दिले, भक्ती मंगेश माटे 5 दिले, जयश्री जयंत बोरकर 20 दिले, विलास दत्ताराम बोरकर 10 दिले, वेदांत संजय सोलंकर 10 दिले, सोनाली सदानंद कांदेकर 25 दिले, गीता राकेश सोलंकर 5 दिले, विनायक शंकर पाटील 5 दिले, शेफाली प्रकाश भगत 5 दिले, माधुरी शैलेश नार्वेकर 5 दिले, विनोद सुभाष सोलंकर 5 दिले, तेजस सुभाष सोलंकर 5 दिले, प्रकाश गणपत पारकर 5 दिले, समीर पारकर 5 दिले, स्वराज संतोष यादव 5 दिले, हनुमंत लक्ष्मण गोमनवार 5 दिले, राघव अनिकेत पुढे 5 दिले, रिती सिद्धी समृद्धी जाधव 5 दिले, लोक दिलीप पाटील 5 दिले, पंकज विश्वनाथ पाटील 5 दिले, जयदास काशीनाथ नागेकर 5 दिले. अजूनही या सुरू असताना या दीपोत्सव कार्यक्रमामध्ये भाग घेत असेल त्यांनी आपली नावं या ठिकाणी घेऊन द्यायची आहे. धन्यवाद. श्री रामेश्वर उत्सव मंडळाचा 76वा वार्षिक सूर्याचा महोत्सव ज्याचा 24 म्हणजे महाशिवरात्रीचा मुख्य दिवस आहे. या महाशिवरात्रीच्या 5 दिवस चालणाऱ्या उत्सवामध्ये आमच्या गावकरी गावातील जमातील मुस्लिमांच्या सर्व आमच्या सहकार्याचं फार मोलाचं योगदान या ठिकाणी असतं. गेले अनेक वर्ष महत्वाचे आमचे युवक परदेशापासून मुंबईपर्यंत नोकरीनिमित्त कामाला आहे. सर्व मंडळी या उत्सवाच्या निमित्ताने गावकरी गावामध्ये येतात. त्यांचा या ठिकाणी यशस्वी सन्मान करावा. जमातील मुस्लिमांचे अध्यक्ष आलेले हुसेनबाई शेळके आणि त्यांचे सर्व सहकारी आणि उत्सव मंडळाच्या कार्यालयामध्ये यायचं आहे. आदरणीय हुसेनबाई शेळके, सैयदबाई शेळके त्यांच्या सर्व जमातीच्या सहकार्याने या ठिकाणी यायचं आहे. श्री रामेश्वर उत्सव मंडळाच्या वतीने त्यांची या ठिकाणी आम्ही सन्मान करतो. उत्सव मंडळाचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर भाऊ सोळंकर यांच्या सोबत त्यांना एक सन्मान चिन्ह देऊ त्यांच्या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. हुसेनबाई शेळके आणि जमाती प्रतिनिधींचे त्यांचे सर्व सहकारी यांनी उत्सव मंडळाच्या कार्यालयामध्ये आपला सन्मान घेऊन जायचा आहे. मुस्लिम समाज मोठ्या संख्येने सहभागी होतो आणि हा उत्सव अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने यशस्वी होण्यासाठी आम्हाला खूप सहकार्य करत असतो. असे आमचे जमातुल मुस्लिमांचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय हुसेनबाई शेळके यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्थानापन्न लावायचं आहे. मंडळाचे विद्यमान अध्यक्ष संतोष बाबू सोळंकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन आणि श्री रामेश्वराच्या तेजाचं पुष्पदेव त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. चार धारा होती आणि यांची 5 धारा झालेली आहे. परिस्थिती आहे दोघांमध्ये बांधून ठेवलेला आहे.
मजूर सर्व सहकारी या ठिकाणी आम्हाला मुलाचा सल्ला देत असतात आणि आमच्या या कार्यामध्ये सहभागी होत असतात. या ठिकाणी आलेले अशरफ भाई बोरकर, इस्लाम पांढरे, सत्तारराज पटकुरे आणि समाजसेवक मुस्लिम अध्यक्ष आदरणीय हुसेनभाई शेळके यांचे या ठिकाणी सर्वांच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. मंडळाच्या परंपरेने चाललेल्या कार्यामध्ये मुस्लिम समाजाचा फार मोठा सहभाग मिळत आलेला आहे. त्याने या ठिकाणी यशोगी सन्मान त्यांचा आपण करत आहोत. अशा प्रकारचे सहकार्य आमच्या या उत्सव कार्यामध्ये आपलं मिळत आहे अशी आम्ही श्री प्रार्थना करतो. सामना करण्यासाठी संघ राहायचा आहे.
दोन्ही संघातील पोलीस एकत्र काम करण्यासाठी सज्ज राहतात. चालू सामना या ठिकाणी संपत आलेला आहे. कबड्डी 7 किलो वजनी गटाने सूर्यवंदना ऐसे खूप गोल्ड दर्शक कृपया दोन्ही संघातील नागरिक लढवून चालू कर्मचाऱ्यांसाठी जवळपास सगळ्यांचं कबड्डी मुलाला शरीराचा प्रश्न उत्तर सुकाय केल्यानंतर होईल. याही दोन्ही संघातील नागरिक लढवून चालू पटांगणा लवकरच सुरू व्हायचा आहे. आपले खेळाडू वजन पटकन आणायचे आहे. आज उत्साह महाशिव
आजचा महत्वाचा दिवस आहे. मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शनासाठी येत आहे. कृपया आपल्या स्पर्धेमध्ये सुरू असलेले सर्व सामने आपल्या नियोजित वेळेमध्ये पूर्ण होण्यासाठी सर्व खेळाडूंना विनंती केल्याने आपापले संघ होळीच्या ठिकाणी उपस्थित करायचे आहे. सर्व जमा केलेला आहे. तो सगळं आपला अवगत करून द्यायचा आहे. क्रिकेटच्या मैदानामध्ये सुरू सामना या सामन्यामध्ये पंचमुळे सुनील फुले आणि उल्हास गजानन पाटील काम पाहतील. दोन्ही संघातील खेळाडू आपली बॅटिंग ऑर्डर आहे ती क्रिकेटच्या कार्यालयामध्ये द्यायची आहे. देशभरामध्ये अरविंद पोलीस स्वामीनी 11 दोन्ही संघातील खेळाडूने आपली बॅटिंग ऑर्डर क्रिकेटच्या कार्यालयामध्ये द्यायची आहे. पंच उल्हास गजानन पाटील आणि सुनील फुले काम पाहतील. गावखेडेगावचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते समातूर गोष्टींचे पदाधिकारी आमच्या उत्सव मंडळाचे प्रमुख आधारस्तंभ आदरणीय त्यांचा अर्पण झालेला आहे. उत्सव मंडळाच्या वतीने आम्ही त्यांचं मानाचं आणि तेजाचं पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करतो. सय्यद साई दरवेश त्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. या उत्सवाच्या ठिकाणी संपादक आदरणीय नितीनजी दिल्ली आणि त्यांच्या समवेत त्यांचे सहकारी राजूसाहेब पाटलेकर यांचा अर्पण झालेला आहे. उत्सव मंडळाच्या वतीने आम्ही त्यांच्या या ठिकाणी मानाचे पुष्प देऊन स्वागत करत आहोत. संचालक नितीन दिल्ली आणि राजूसाहेब पाटलेकर यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. गावखेडेगावचे ग्रामस्थ सामाजिक कार्यकर्ते आणि सर्वकृती मंडळ नानवकर संस्थापक आदरणीय सदानंद भाऊ नानवकर यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. उत्सव मंडळाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी मानाचं पुष्प श्री रामेश्वराच्या तेजाचं पुष्प देऊन स्वागत करतो. आदरणीय सदानंद भाई नानवकर यांच्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. या उत्सवाच्या ठिकाणी मध्ये काम करणारे आणि त्या ठिकाणी जिल्ह्यांचे पदाधिकारी असलेले गायकर साहेब यांचा आगमन झालेला आहे. माथाडी कामगार युनियनचे ज्येष्ठ नेते आदरणीय गायकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन करायला उत्सव मंडळाच्या वतीने आम्ही श्री रामेश्वराच्या त्यांचे स्वागत करतो. उत्सव मंडळाचे सहसचिव प्रशांत आंबरे यांच्या वतीने श्री गायकर साहेब आणि त्यांच्या परिवाराच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
या उत्सवाच्या ठिकाणी गावकरी गावचे वायरमन उत्तम पद्धतीने गावकरी गावामध्ये विपुल सेवा पुरवठा करणारे आमचे वायरमन श्री हाळे यांचे या ठिकाणी मानाचा पुष्प देऊन स्वागत केलेला आहे. पंचांचे शिक्षकांचा सुरुवात सामना यशस्वी ठेवण्याच्या गोष्टीवर दोन्ही संघातील खेळाडू व्हायचा आहे. सगळी पंचांचे शिक्षकांचा सुरुवात सामना यशस्वी गोष्टीवर सगळी उत्सव मंडळाचे कार्यकर्ते अविनाश शिवळे कार्यालयामध्ये याचे अविनाश शिवळे क्रिकेटचा सुरू होणारा सामना या सामन्यासाठी नियोजित पंच म्हणून निनाद पाटील आणि उल्हास पाटील पाटील क्रिकेटच्या मैदानात सुरू होणारा सामना दुसरीकडे आयोजित न्यूझीलंड या सामन्यातील पंच म्हणून सुनील मोरे आणि उल्हास गजानन पाटील काम पाहतील. क्रिकेटच्या मैदानात सुरू होणारा हा सामना दोन्ही संघाची धरणे आपली बॅटिंग ऑर्डर आहे क्रिकेटच्या कार्यालयामध्ये द्यायची आहे. या उत्सवाच्या ठिकाणी आणि आमच्या आदरणीय नितीनजी सिनियर साहेब आणि त्यांच्या सर्व श्री राजूसाहेब भाटलेकर यांचा आगमन झालेल्या उत्सव मंडळाच्या वतीने मंडळाचे अध्यक्ष संतोष बाबू सोलंकर यांना विनंती करतो की त्यांना या ठिकाणी मानाचा पुष्प द्यायचा आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये शिवसेना गावकरी पंचायत समितीचे उपजिल्हा प्रमुख श्री अमृतभाई कोकळे यांचंही आगमन झालेलं आहे. दोन गावचे सामाजिक कार्यकर्ते आणि आमच्या उत्सव मंडळाचे प्रमुख आदर्श अमृतभाई कोकळे यांचे या ठिकाणी स्वागत. या उत्सवाच्या ठिकाणी दोन्ही गावचे सामाजिक कार्यकर्ते आणि उत्सवाच्या आधारचा बांधवूया. अमृतभाई कोकळे यांचा आगमन झालेल्या उत्सव मंडळाच्या वतीने निलंगाल उत्सव मंडळ अध्यक्ष संतोष बाबू सोलंकर यांनी विनंती करतो त्याने या ठिकाणी मानाचं पुष्प द्यायचं आहे. अमृत कोकळे आणि त्यांच्या परिवाराच्या ठिकाणी स्वागत.
उपमंडळाचे क्रीडा प्रमुख गुरुनाथ गुरुप्रसाद तोडकर कार्यालयामध्ये यायचं आहे. कार्यालयामध्ये यायचं आहे. संतोष